शुभ सकाळ मित्रांनो, मी आहे शंकर आणि तुम्ही पाहत आहात आपला यूट्यूब चॅनल रोमर शंकर। तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। आज आपण करणार आहोत पावसाळी ट्रॅक। पावसाळा म्हटला की सगळेजण शोधतात, सगळेजण जाऊ पाहतात ते ठिकाण म्हणजे वॉटरफॉल। तर असाच एक वॉटरफॉल आपण करणार आहोत। तर चला निघूया लवकरात लवकर, कारण वाजले आहेत 8। आपल्याला गाडी पकडायची आहे 8:30ची। तर निघूया, आधी पहिले ट्रेन पकडूया आणि मग तुम्हाला सांगतो कुठला वॉटरफॉल करणार आहोत। तर चला भेटूया स्टेशनला। मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत आसनगाव स्टेशनवरती। आसनगाववरून आपण आता ऑटो पकडणार आणि आपण माऊली किल्ल्याचा बेस काढणार। तर हा जो वॉटरफॉल आहे तो माऊलीचा वॉटरफॉल आहे। तर चला आता ऑटो पकडूया। आता आपला ऑटोवाला येणार आहे, तो ऑटो पकडूया आणि मग माऊलीच्या पायथ्याशी भेटूया। चला तर मग। मुंबईच्या जवळ असलेला हा वॉटरफॉल तुम्ही अगदी 200 ते 300 रुपयाच्या बजेटमध्ये सहज एन्जॉय करू शकता। मित्रांनो, आता आपण माऊलीच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत आणि सध्या आपण नाश्ता चालू आहे। माझ्या हातात बघू शकतो मी इडली आहे। आज आपण 6 जण आहोत। अक्षय सर आहेत, निखिल, तन्मय सर, भूषण दादा आणि संकेत। तर आणि काका आहेत आपल्यासोबत, काका इथूनच जाणार आहेत। तर आता इडली खाणार आणि आपण विलास टाकरे दादा आहेत, ते तुम्ही इथलेच ना? हां, अच्छा, ते इथे खानावळ आहे दादांची। तुम्ही इथे येऊन तुमचा नाश्ता परत जेवणाची सोय पण इथे केली जाते। ठीक आहे, चला मग भेटूया पुढच्या रस्त्यामध्ये। आज संडे आहे, गर्दी आहे भरपूर। बघूया पुढे काय काय होते ते। व्हिडिओ कॉल करायची इकडे बघा। अरे हिला वारच नाही। गेट लागतो, त्या गेटमध्ये एंट्री फी आहे। एंट्री फी 30 रुपये आहे। ते 30 रुपये द्यायचे आणि गडाकडचा रस्ता पकडायचा। तिथून पुढे 2 वाटा निघणार, एक वाट डावीकडे आणि एक वाट उजवीकडे। उजवीकडची वाट तुम्हाला गडावर नेते आणि डावीकडची वाट तुम्हाला वॉटरफॉलकडे नेते। तर चला। गेटमधून तुम्ही पुढे आलात की तुम्हाला एक छोटासा ओढा लागेल आणि छोटासा ब्रिज लागेल। तर ह्या ओढ्यावरून तुम्ही क्रॉस केलात की तुम्ही गडाच्या दिशेने जाता। आपल्याला ओढा क्रॉस करायचा नाही, आपण वॉटरफॉलला चाललो आहोत। तर आपण ही डाव्या बाजूची वाट पकडायची आहे आणि सरळ चालायचं आहे। ओढा आपल्या उजव्या बाजूला राहतो आणि वाट धरायची।
मित्रांनो, तुम्ही पुढे आलात की उजव्या हाताला तुम्हाला एक धबधबा लागतो. तुम्हाला दाखवतो. सध्या पाण्याचा फ्लो जास्त असल्यामुळे इकडे जाऊ नका तुम्ही. जर कोणी येत असाल तर तुम्ही पाहू शकता पाण्याचा फोर्स किती आहे ते. इथे याचं नाव आहे रांजण खळगे. इथे भरपूर जण मृत्युमुखी पडलेले आहेत. तर इथे तुम्ही जाणं टाळा. वरती एक वॉटरफॉल आहे, तिकडे तुम्ही जा. तिकडे थोडा सेफ आहे तो. तुम्हाला त्याच वॉटरफॉलला मी तुम्हाला घेऊन जात आहे. तर चला, इथे बघितलं की थोडा मोह आवरा आणि पुढची वाटचाल चालू ठेवा. चला. या वॉटरफॉलच्या बाजूलाच एक शिडी लावलेली आहे. त्या शिडीने आपल्याला वर चढायचं आहे. मित्रांनो, वॉटरफॉलकडे जाण्यासाठी आपल्याला हा जो ओढा आहे तो पार करायचा आहे. आणि इथून तुम्ही सटकलात डायरेक्ट त्या रांजण खळग्यामध्ये पडणार आणि काम तमाम. तर त्यासाठी आपण प्रिकॉशन घेत आहोत. अक्षय सर माझ्या पाठीमागे आहेत. अक्षय सर कारण ते चांगले स्विमर आहेत. पुढे पाठवण्याची फ्लो कमी आहे. अक्षयकडनं रोप बांधलेला आहे. इकडे बघा. थोडा आपला क्रॉस झालेला आहे. पाण्याचा फ्लो जास्त होता. जर असा फ्लो तुम्ही आल्यावर असेल तर प्लीज तो ओलांडण्याचा प्रयत्न करू नका. कारण आमच्याकडे साहित्य होतं, ट्रेनिंग होती, त्याच्यामुळे आम्ही ही ॲक्टिव्हिटी केली. तर तुम्ही ते साहस करू नका प्लीज. कारण इथून जर तुम्ही सटकलात तर डायरेक्ट रांजण खळग्यामध्ये पोहोचताल आणि मग अगोदरच्या लिस्टमध्ये ज्यांची नावं आहेत त्याच्यामध्ये तुम्ही ॲड व्हाल. अजून काही नाही होणार. स्वतःची काळजी घ्या, निसर्गाचा अनुभव घ्या आणि ट्रेक कंप्लीट करा. चला, पुढची वाटचाल चालू करूया आपण. मित्रांनो, हा आहे तो आसनगावचा वॉटरफॉल. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता. जबरदस्त नजारा एकदम. तुम्ही याच्यामध्ये उतरू शकता. याच्यामध्ये
कमरे एवढं पाणी, कमरेपेक्षा पण कमी पाणी आहे आणि आता फ्लो जास्त असल्यामुळे आम्ही इथे उतरत नाही, फक्त याची मजा घेतो फक्त. तर तुम्ही बघू शकता इथे खूप गर्दी वाढलेली आहे, पाऊस पण पडतोय, गर्दी पण वाढलेली आहे. गर्दी वाढलेली आहे, तर इथे जितके लोक येतात, पण इथे काळजी घ्यायची आहे. जो खड्डा आहे गोल गोल फिरवतो, तिथे माणसं बरेच पडलेले आहेत. त्या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुम्ही या धबधब्याखाली या कुंडामध्ये तुम्ही एन्जॉय करू शकता, सुंदर एन्जॉय करू शकता. चला आता आपला परतीचा प्रवास जो आहे तो सुरू झालेला आहे आणि उतरायला घेऊया आपण आणि एक बाकीचा व्हिडिओ खाली एंड करूया, कारण आता काहीच आवाज येत नाही. आहे का भावा? माहिती नाही, माहिती नाही. आता बघितल्यावर कळेल काय काय होईल. सुखरूपपणे पोहोचलेलो आहोत. सकाळपासून पाऊस पडतोय, त्याच्यामुळे फ्लो वाढलेला आहे. मजा आली आहे भरपूर. मित्रांनो, धबधबा पाहून आपला झालेला आहे आणि धबधबा पाहता पाहता आपल्याला दोन नवीन मित्र भेटलेले आहेत. कुठे गेला? हा बघा, हा एक आणि हा एक. हे लोक आमच्या मागून मागून चालत राहिले, यांना माहिती नाही कुठे चाललोय आम्ही आणि त्यांना माहिती नाही ते कुठे चालले ते. तर ते आता आपल्या कळपामध्ये सामील झालेले आहेत. तर हा होता माऊली धबधब्याचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.